तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी कणकवली बस स्थानकात एसटी सेवा ठप्प झाल्यानं प्रवासी आक्रमक झाले होते। तत्परतेनं कणकवली पोलीस निरीक्षक अमित यादव हे बस स्थानकात दाखल झाले होते। आता गर्दी किती वाटेल बघा, सगळ्या गाड्या येणार, कोकणकडनं येणार, मस्त सगळ्या गाड्या येणार इकडे। काय प्रॉब्लेम आहे ऐकून तर घ्या, आमच्या ऐकून तर घ्या प्रॉब्लेम काय ते, पण पुढे आलं तर पाहिजे। शांत काय कधी करू यार, काय करूया सांगा तुम्ही। हा तुमचं पण म्हणणं आहे मी काय बोलतो, आता ही गाडी कणकवलीवरून पनवेलला चालली, पण त्यांचं सर्व्हर चालू आहे। ऑलरेडी बुकिंग आहे। ही एसटीची सेवा कोलमडल्याने कणकवली पोलीस पोलीस निरीक्षक हे देखील इथे दाखल झालेले आहेत। ते केबिनमध्ये आहेत। प्रवाशांना त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर ही सुरळीत होईल असे आश्वासन देत आहेत। प्रवासी त्यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडत आहेत की बाबा आम्हाला सोय करावी, कोणते अनाउन्समेंट झाले नाही आहे, तशाच पद्धतीने कोणत्या सूचना देखील देण्यात येत नाही आहेत, त्यामुळे प्रवासी संतापले आहेत। आपण पाहिलं की त्यांनी मगाशी जे पुया यांची चर्चा केली आणि त्यावेळी सांगितलं, आणि आत्ताच्या परिस्थितीत आपण ही कणकवली बसस्थानकाची ही गर्दी झाली आहे ती पाहत आहोत की प्रवासी हैराण झाले आहेत। रात्रीपासून ही तिकीट सर्व डाऊन झाल्यामुळे कुठून आला तुम्ही, कुठे जाताय? मी कणकवलीतून लातूरला जाणार आहे। किती वेळ झाला तुम्ही वाट बघताय एसटीची? तरी 5 तास झाले। काय सांगायला येतो आता जायसाठी तर पाहिजेच, सण आहे घरी, त्याशिवाय पर्याय तर नाही आहे, पण गाडी एकही नाही आहे इथं। आम्ही थांबलो आहे कशासाठी, आलो आहे कशासाठी, जाणार आहे कशासाठी, हे सगळं कळायला पाहिजे नाही त्यांना। पण गाडी कधी येते, काय येत्या, किती उशीर अजून वाट बघायची। मी एस टीवाले सांगतात की सर्व्हर डाऊन आहे। मी केरळमधून आलो आहे रेल्वेनं, 4 तास झाले इथं बसले। एस टीवाले म्हणतात सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे, होईल तासात अर्ध्या तासात। 4 तास झाले इथं असं बसून आहे। 4 तास अधिकारी सांगतात ये की सर्व्हर डाऊन आहे, एक होतं आहे 10 मिनटात होतं आहे, 20 मिनटात होतं आहे। आता 4 तास झाले सर्व्हर डाऊन झाले यांचं। हे काय एस टी आणत नाही, ती एस टी सोडून देत नाही। एस टी तिकीटचा सरोवर हा मुख्य सरोवर डाऊन झाल्यामुळे ही एस टी सेवा ठप्प झालेली आहे। आपण पाहतो की प्रवासी खूप हैराण झाले। 4 ते 5 तास हे या बस स्थानकावर उभे आहेत। असा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सरोवर डाऊन झाल्याने आता ही एस टी सेवा कोलमडली आहे। ऐन सणासुदीच्या काळात ही एस टी सेवा कोलमडल्याने प्रवासी संताप व्यक्त करत आहेत। गाडी
काय प्रॉब्लेम सांगा सांगा बा सांगा तुमचं सर्व्हर काय बंद आहे ना काय सांगा आता बघूया. अरे मुंबईवर कालपासून पब्लिक इथे येडी आहेत का पब्लिक? एवढ्या 2,000 गाड्या सोडल्या आहेत फुकटमध्ये. आता इथून सोडा गाड्यापर्यंत सोडा फुकटमध्ये. सांगा गव्हर्नमेंटला ना. पंचिंग नाही आहे तुमच्याकडे? आहे पंचिंग शिल्लक नाही तुमच्याकडे? यांच्या भरपूर होते व्यवसाय. सरळ उत्तर पण नाही देत आहेत ना. एकाला एकाला एक टायमिंग एकाला एक टायमिंग. तिथे बघा हे काय स्पीकर पण बंद झालं आहे काय तिथलं? आलं तर सांगायचं ना पब्लिकला की गाड्या सुटणार नाही. बोला ना तुम्ही. इथे येऊन सांगा. साहेब तुम्हाला काम होतं रिस्पेक्ट नाही बोलतो काय ते सांगा तुम्ही. दरवर्षी येतं दरवर्षी असंच आहे. जी आता ही मुलं छोटी पंचिंग द्या पंचिंग द्या करा का व्यवस्थित बोला ना. असंच नाही आता वाचून बघा हे काय असं सांगा सगळ्यात माहिती द्यायची पाहिजे ना. नाही तर अनाउन्सिंग तरी काय करून अनाउन्सिंग करा. काय अनाउन्सिंग केलं काय? मला पुढे वाचता येत नाही. काय बोलायचं काय वाचायचं मग? एस टी तिकीटचा सर्व्हर डाऊन झाल्यामुळे शनिवारी रात्री 12 वाजल्यापासून एस टी सेवा कोलमडली आहे. आणि ऐन सणासुदीच्या काळात ही एस टी सेवा कोलमडल्याने आता कणकवलीमध्ये प्रवासी आक्रमक झाले आहेत. काय नेमकी प्रतिक्रिया काय सांगताय? काय नेमकं झालं? नाही आता आम्ही इथे 2 वाजल्यापासून रात्री इथे बसून राहिलेलो आहेत आणि एस टीची वेट करत आहोत. आणि आता ते काय सांगतात असं सांगत पण नाही. फक्त बोर्डावर लिहून ठेवलेलं आहे सर्व्हर बंद झाला आहे. हे वास्तविकतेने ते अलाउन्स करून सांगितलं पाहिजे होतं हे बाबा सर्व्हर बंद झाला आहे, प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही एस टी सोडत नाही. पण आता आम्ही एस टी अडवल्या, ज्या बाहेरून येणाऱ्या एस टी आम्ही अडून त्यामुळे अधिकारी त्यांचे सांगतायत असं असं प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे आम्ही गाड्या सोडू शकत नाही. पण पर्याय आहे त्यांच्याकडे, नाही असं नाही. आता अगोदर तर पंचिंग होतं, आत्ताच हे सर्व्हरच्या आणि हे करतात तिकीट हे करतात. पण पहिल्यापासून तर पंचिंग पर्यायच होता, तो पण ते पर्याय काढू शकतात. बाहेरून येणाऱ्या गाड्या ह्या अडवल्या त्याबद्दल काय? जोपर्यंत आमच्या गाड्या सोडत नाही ना तोपर्यंत आम्ही अजून गाडी अडवणार. काय गाडी बंद आहे काय सांगतात? ते बोलतात काय सर्व डाऊन आहे आणि अनाऊन्स करत नाही आहेत आणि सांगतायत काय पहिले बोलले होते 5 वाजता बोलले गाड्या टायमिंग जाणार. आता बोलतात काय गाड्यांचा प्रॉब्लेम झाला आहे, गाड्या सर्व डाऊन आहे असं बोलतायत. आता बाहेरून आलेल्या गाड्यांचा सर्व्हर चालू आहे. हां त्याचं तिकीट चालू आहे. बाहेरून आलेल्या गाड्यांचा सर्व्हर चालू आहे, पण ह्या गाड्यांचा सर्व्हर का डाऊन त्याचं मला विचारतं. इकडे का सर्व्हर लाव. आम्ही आता जवळ रात्री 2 वाजेपर्यंत चालू आहे. आम्हाला गाड्या वेळ मिळत नाही. वेळ म्हणजे आपला एस टी महामंडळाने सगळ्यांनी हे करायला पाहिजे. हे आमची ही इच्छा आहे. कामगार एकही गाडी गेली नाही इथून, एकही पण गाडी नाही. गाडी गेली नाही. किती वाजल्यापासून गाडी गेली नाही? आली गाडी गेलीच नाही. आम्ही आलोपासून 6 वाजल्यापासून 6 नाही 6 काय 5 2 वाजता आम्ही आलो इथे. गाडी गेली नाही. एकच मागणी आहे, हा पर्याय काय आता जो काय सर्व्हरचा प्रॉब्लेम झालेला आहे तो त्यांच्या अधिकाऱ्यांनी तो पर्याय शोधून काढून हा पंचिंगचा पर्याय उपस्थित अधिकाऱ्यांना सांगतो. फोन देतात आम्ही, ते आम्हाला फोन देतात पण ते काय त्यांचा पण फोन तो एस टी लागत नाही. आणि आम्ही त्यांना रिक्वेस्ट पण केली. आता आम्ही एवढे 5-5 6 तास इथे वेट करतो आहे. एवढा प्रवासामध्ये पण आम्ही हे करून आलो, सहन करून आलो आणि इथे पण त्रास सहन करतो आहे. पण याच्यासाठी काहीतरी त्यांनी आता पर्याय शोधावा. कारण एवढे पब्लिक एवढे प्रवासी इथे आता कोळमळत चाललेले आहेत आणि ते आता आपल्या घरी जाण्यासाठी वेट करत आहेत. पण त्यासाठी त्यांनी जरी कुठला तरी एक पर्याय निवडावा. कुठून आला आपण? मी ज्ञानदेवरावजी राहुळ. मी आता विरारवरून आलो आहे. मी आता अमरेडला जाणार. निश्चितच हे बहुसंख्य प्रवासी आहेत, त्यांचा हा रोष आहे एस टीवर. कारण एस टीचा जो सर्व्हर आहे तो अचानक डाऊन झाला आणि रात्रीपासून हे प्रवास करत होते आणि ते आता पुन्हा प्रवासी थांबले आहेत वेटिंग करत आपल्या घरी जाण्यासाठी. आणि आता ते कणकवली बसस्थानकात आहेत पण तरी देखील अजून एस टी सुरू झाली नाही. त्यामुळे खूप त्यांनी नाराजी व्यक्त केली. बाहेरून येणारी जी एस टी होती, जी तिकीट काढलेले प्रवासी त्यांना देखील त्यांनी थांबवलं आहे. कारण जोपर्यंत आमची एस टी सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही ही एस टी सोडणारी अशी देखील भूमिका घेतली आहे. त्यामुळे कुठेतरी ही प्रवाशांमध्ये एक तीव्र नाराजी व्यक्त आणि एस टी प्रवासात
ठप्प झालेला आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.